साबुदाण्याची खिचडी। स्वागत आहे तुमचं शेलटकर्स किचन मध्ये। तर ही साबुदाण्याची खिचडी कशी करायची ते आता मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे। साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी मी 1 बोल साबुदाणे घेतलेले आहेत। आता हे ते मी व्यवस्थित धुवून घेणार आहे। साबुदाणे व्यवस्थित धुवून घेतलेत मी। आता त्याच्यात मी थोडंसं पाणी घालून हे 4 तासासाठी भिजवत ठेवते। साबुदाणे व्यवस्थित भिजेल असं आपल्याला त्याच्यात पाणी ओतून ठेवायचं आहे आणि 4 तास झाले की आपल्याला त्यातलं पाणी निथळून ठेवायचं आहे। 4 तास मी हे साबुदाणे भिजत ठेवले होते। तुम्ही बघू शकता साबुदाणा छान सॉफ्ट झालेला आहे। आता ह्या साबुदाण्यातलं आपण असं पाणी गाळून घ्यायचं आहे। साबुदाणे छान सोक करून झालेले आहेत। तुम्ही समजा रात्रभर जरी हे पाण्यात ठेवलेत आणि सकाळी असे गाळून घेतलेत तरी देखील चालेल। मी हे साबुदाणे घेते। आता त्याच्या आतमध्ये मी एक अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे। शेंगदाणे भाजून त्याची बारीक मी पावडर करून घेतलेली आहे। 2 बटाटे मी घेतलेत, उकडून घेतलेले आहे ते बटाटे। आता त्याला मी असे मॅश करून ह्याच्यात टाकणार आहे। ह्याच्यामध्ये आता मी अंदाजे 2 ते 3 चमचे खोबरं टाकते। ओलं खोबरं आहे हे। चवीनुसार मीठ टाकते आणि आता ह्याला छान व्यवस्थित मिक्स करून घेते। मिक्सिंग बोलमध्येच हे असं मिक्स करून घेतलं की सर्व मिश्रण छान होतं। गॅसवर पॅन ठेवलाय, त्याच्यात आता मी 2 ते 3 चमचे साजूक तूप घालते। तूप गरम झालेलं आहे। आता त्याच्यात मी अर्धा चमचा जिरं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात आणि कढीपत्ता। कढीपत्ता इच्छिक आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच घाला। आधी आपण जिरं घालून घेऊया। जिरं छान पॉपअप झालं की आपण त्याच्यात मिरच्या आणि कढीपत्ता टाकणार आहोत। मिरच्यांना जरासं मी परतून घेते। जर सुरुवातीलाच कोणी हा माझा व्हिडिओ बघत असतील तर शेलटकर्स किचन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। 1 मिनिटानंतर मी हे जे आपण साबुदाण्याचं जे मिश्रण तयार करून ठेवलं होतं ते आता हळूहळू त्याच्यात पॅनमध्ये टाकते आणि व्यवस्थित ढवळून घेणार आहे। व्यवस्थित मी हे मिक्स करून घेतलंय। आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि 5 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर 5 मिनिटं झाली आहेत। मी आता पॅनचं झाकण उघडलेलं आहे। तुम्ही बघू शकता आपले साबुदाणे छान शिजलेले आहेत। अजून एक अंदाजे 2 ते 3 मिनिटासाठी परत एकदा मी असं व्यवस्थित परतून घेते आणि मीडियम फ्लेमवर गॅस ठेवून झाकण बंद करते। माझी ऑस्ट्रेलियामध्ये राहणारी चाइल्डहुड फ्रेंड वासिम कादरी हिच्या खास आग्रहास्तव मी ही रेसिपी सर्वांना दाखवते। 3 मिनिटानंतर आपण त्याच्यात अगदी 1 पिंच साखर घालूया। साखरेने साबुदाण्याच्या खिचडीला एक छान वेगळी चव येते। आपली खिचडी तयार झालेली आहे। अतिशय सुटसुटीत झालेली आहे ही, कुठेही गोळा झालेली नाहीये। आता आपण हे एका सर्विंग बोलमध्ये ही खिचडी काढून घेऊया। छान खमंग खुसखुशीत खिचडी तयार आहे। वासिम, तुझ्यासाठी बनवलेली रेसिपी कशी झाली आहे हे मला नक्कीच सांग। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर या माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका। नवीन नवीन पदार्थ खात राहा, करत राहा, मुख्य म्हणजे मजेत राहा। आपण लवकरच भेटूया शेलटकर्स किचनच्या एका छान नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपी सोबत। सर्वांनी वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिलीत याकरता सर्वांचे मनापासून धन्यवाद।